नमस्कार, मी डॉक्टर अमित प्रधान, कान नाक घसा विशेषज्ञ। आज स्नोरिंग म्हणजे घोरणं ह्याच्यावर मी तुम्हाला काही माहिती देणार आहे। स्नोरिंग ह्याचा रेलेव्हन्स आणि डायग्नोसिस हे वयाच्या अनेक ह्याच्यात वेगळं वेगळं असू शकतं। लहान मुलांच्यात खूप वेळा स्नोरिंग हे टॉन्सिल वाढल्यामुळे किंवा नाकाच्या मागचे टॉन्सिल ज्याला ॲडेनॉइड म्हणतात हे वाढल्यामुळे होऊ शकतं। ह्याच्यामुळे मुलांना झोप नीट लागू शकत नाही। त्यांनी मुलं दिवसभर थोडीशी सुस्त असू शकतात। ॲडेनॉइड्स वाढल्यामुळे मुलांच्या कानामध्ये वारंवार इन्फेक्शन होऊ शकतात आणि मुलांचं शाळेत लक्षही कमी लागू शकतं। कधीकधी बेड वेटिंगही म्हणजे रात्रीत सू होणं हेही ॲडेनॉइड आणि टॉन्सिलमुळे आणि स्नोरिंगमुळे होऊ शकतं। म्हणून स्नोरिंग लहान मुलांच्यात ट्रीट करणं हे खूप अत्यंत आवश्यक असतं। जसे आपण मोठे होतो तसे काही ॲडल्ट्सना खूप स्नोरिंगचा त्रास असतो। हे सिंपल स्नोरिंग आणि ऑब्स्ट्रक्टिव्ह स्लीप एपनिया ह्यामधलं डिफरन्शिएशन करणं खूप गरजेचं असतं। दोन्ही प्रकाराचे त्यांचे रेलेव्हन्स वेगळे असतात। ज्या लोकांना ऑब्स्ट्रक्टिव्ह स्लीप एपनिया असतो त्यांच्या हृदयावर थोडासा प्रेशर जास्त येतो, कारण त्यांना त्यांच्या हृदयाला जास्त जोराने बीट करायला लागतं आपल्या मेंदूला रक्तप्रवाह करण्यासाठी। म्हणून त्यांना ब्लड प्रेशर आणि दुसरे कार्डियक प्रॉब्लेम्स होण्याची खूप शक्यता असते। स्नोरिंग हा विषय अत्यंत सध्या ज्वलंत विषय आहे आणि ह्याची ट्रीटमेंट आणि डायग्नोसिस करणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून पुढे होणारे त्रास मुलांना आणि मोठ्यांना आपण अवॉइड करू शकतो। जर तुम्हाला असे काही त्रास असतील तर जवळच्या आपल्या एक चांगल्या ENTला जाऊन दाखवा, म्हणजे ते तुमचं प्रॉपरली ट्रीटमेंट आणि डायग्नोसिस करू शकतील। थँक्यू व्हेरी मच।